नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज आपण मच्छी कशी भाजायची किंवा भाजलेले मासे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी कर्ली माशाचा उपयोग केला आहे। तुम्ही इथे तुम्हाला जे मासे आवडतील ते भाजणीसाठी वापरू शकता। सर्वप्रथम मी इथे कर्ली मच्छी चांगली धुवून घेतली आहे। मच्छी भाजण्यासाठी मी इथे लाल तिखट, मीठ, आगोळ हे असं सर्व घेऊन ते मिश्रण एकत्र करून असे मच्छीला लावून घेते। मच्छीला मसाला चांगला लावून झाल्यावर इथे बाजूला आपण तांदळाचे पीठ, रवा, मीठ, लाल तिखट, थोडीशी हळद टाकूया व सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया। आता आपण मच्छी भाजण्यासाठी तव्यामध्ये तेल सोडू। आता कर्ली मच्छीचा एक एक तुकडा असं मिश्रण केलेल्या पिठामध्ये मिक्स करून तेलामध्ये सोडू। त्यानंतर मच्छी चांगली परतवून भाजून घ्यायची आहे। मच्छी चांगली कुरकुरीत व चांगली भाजली की एका प्लेटमध्ये असे काढून घेऊया। तर आता आपली भाजलेली मच्छी तयार झालेली आहे व झटपट व सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी बनवून जरूर ट्राय करून पहा। ही रेसिपी कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।